नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। गेल्या काही दिवसांपासून कोकण सात लाईव्हनं सिंधुदुर्गातील आरोग्य व्यवस्थेची दैना समोर आणली। आरोग्य विभागातील मंजूर 913 पैकी 386 पदं रिक्त आहेत। जिल्हा परिषद आरोग्य विभागात 628 पैकी 228 पदं रिक्त आहेत। वैद्यकीय अधीक्षक, फिजिशियन, स्त्रीरोग तज्ञ, भूलतज्ञ, टेक्निशियन अशी महत्त्वाची पदं रिक्त असल्याचं वास्तव आहे। जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री यांनीही यावर तोडगा काढणार असल्याचं सांगितलं। त्यातच आता आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत म्हणत आहेत, सिंधुदुर्गचं आरोग्य ठीकठाक आहे। आरोग्य सेवांपासून कुणी वंचित राहत नाही। सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये सर्व सोयींनी युक्त सुस्थितीतील प्रसूतिगृह उपलब्ध आहेत। आरोग्य मंत्र्यांनी विधान परिषदेत विचारलेल्या आरोग्याच्या अतारांकित प्रश्नावर उत्तर देताना मात्र अजबच दावा केलाय। याचा अर्थ आपल्या लोकप्रतिनिधींकडून, आमदार, पालकमंत्री यांच्याकडून वस्तुस्थिती आरोग्य मंत्र्यांपर्यंत पोहोचली नाही। यावर आता सिंधुदुर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यात। कोकण सात लाईव्हशी बोलताना कोण काय म्हणालं पाहूया। आरोग्य हा राज्य सरकारच्या अखत्यारीत आहेत। दुर्दैवाने सध्याचे आरोग्यमंत्री हे बेफिकर वृत्तीने चालणारे आहेत आणि त्यांच्यामुळेच आरोग्याचा ह्या खात्याचा बट्ट्याबोळ झालेला आहे। महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन हे नागपुरात चालू आहे, सुरू झालेलं आहे आणि पहिल्याच दिवशी आरोग्यमंत्र्यांनी सिंधुदुर्गाची आरोग्य व्यवस्था अतिशय चांगल्या आहे अशा प्रकारचा अहवाल सादर केला। खरं म्हणजे सिंधुदुर्गवासियांची ही घोर फसवणूक आहे। जवळजवळ 70% ही पदं, ही आरोग्याची पदं ही रिक्त आहेत, जी आजपर्यंत भरली गेलेली नाहीत। जिल्हा परिषदेमध्ये 75% पदं रिक्त आहेत, परंतु खोटी माहिती ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर केली जाते आणि सिंधुदुर्गवासियांची फसवणूक केली जाते आरोग्यमंत्र्यांकडून। हे सरकारच घटनाबाह्य आहे, अनैतिक आहे। त्याच्यामुळे त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करणं म्हणजेच आपण हे हास्यास्पद आहे। आज सिंधुदुर्गातल्या जनतेने ठरवलं पाहिजे, आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं पाहिजे की 2024ला आपल्याला खरोखर आपल्या समस्या सोडवणारे, आपल्या हिताचे निर्णय घेणारे असेच लोकप्रतिनिधी आपण निवडून दिले पाहिजे। ज्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी बाहेरच्या देशात, बाहेरच्या राज्यात जाऊन सरकार स्थापन करावं लागतं, ते खोटीच माहिती सादर करणार, त्यांच्याकडनं खऱ्याची अपेक्षा करणं म्हणजेच आपण आपली स्वतःची फसवणूक करून घेण्यासारखं आहे। तेव्हा माझी स्वतः कळकळीची विनंती आहे सिंधुदुर्गवासियांना। आत्ताच 8 दिवसापूर्वी आपण पालकमंत्र्यांनाही तेच सांगितलं की कुणा एकाच्या आमदाराच्या, टिल्ल्या आमदाराच्या लाडासाठी तुम्ही आमची यंत्रणा खराब करू नका। आताही हाच प्रकार या सिंधुदुर्गात चालू आहे। त्यांचं स्वतःचं, या टिल्ल्या आमदाराचं आणि केंद्रीय मंत्र्याचं स्वतःचं हॉस्पिटल चालवण्यासाठी एक प्रकारे ही यंत्रणा व्यवस्था, आरोग्य व्यवस्था कोलमडवली जाते आणि सगळे पेशंट हे त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या पडवे मेडिकलला पाठवत आहेत, हॉस्पिटलला। एक प्रकारे सिंधुदुर्गवासियांची घोर फसवणूक होते, पण ती महाराष्ट्राच्या जनतेपासून लपवली जाते आणि खोटे अहवाल सादर केले झालेत। हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि असं जर हे खरोखरच थांबवायचं असेल तर आपल्याला सर्व सिंधुदुर्गवासियांना निर्णय घ्यावा लागेल आणि 2024ला येत्या मग प्रत्येक निवडणुका असतील, मग त्या लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, तिथे आपल्याला असेच लोकप्रतिनिधी निवडून द्यायला लागतील की ज्यांना जनतेचा विकास करायचा आहे, स्वतःचा नाही। माझी पुन्हा एकदा आपल्या सर्व सिंधुदुर्गवासियांना विनंती आहे की आता तरी आपण योग्य ते निर्णय घ्या आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करणारे लोकप्रतिनिधी निवडून द्या। जय हिंद, जय महाराष्ट्र। आज म्हणजे काल विधानसभेचे जे अधिवेशन झालं विधान परिषदमध्ये, आरोग्यमंत्री काय म्हणाले याच्यावर मी सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छित आहे। सिंधुदुर्गची आरोग्य यंत्रणा अगदी ठीकठाक चालू आहे, आलबेल आहे। मिंदे सरकार, फजित अडणवीस सरकार, त्यातले हे तानाशाह करणारे मंत्री अशा पद्धतीने जर जनतेला उत्तर देत असतील तर खरंच ही गोष्ट खेदजनक आहे। यामध्ये
कोकणामध्ये आरोग्य यंत्रणाची तिरदातिपट काय होते सगळ्यांना माहिती आहे. सर्पदंश झाला, औषध उपचाराला तुटवडा आहे, औषधाचा सगळ्यात आधारावरचा साठा तुटवडा आहे, कर्मचाऱ्यांना 6-6 महिने पगार नाही आहे. आज अनेक पदं रिक्त आहेत, डॉक्टर वैद्यकीय पदं रिक्त आहेत. आम्ही तर आमच्या गावामध्ये उंबरण्यामध्ये ऑक्सिजन आणि सगळी यंत्रणा आम्ही स्वतः वैयक्तिक करून दिली, सगळ्यांनी फंड काढून जनतेने, ती सुद्धा सुव्यवस्थित नाहीये. आज ही सगळी अवस्था सिंधुदुर्गाच्या सगळ्या आरोग्य केंद्रामध्ये आहे. माननीय सुशांत नाईक साहेबांनी याच्यावर आवाज सुद्धा उठवला होता. याच्यावर अनेक आंदोलनं झाली. तिकडच्या स्थानिक आमदारांना सुद्धा साकडे घालण्यात आलं, त्यांना घेराव घालण्यात आला, अनेक प्रकार झाले. परंतु जी उत्तरं अशा पद्धतीने जर सरकार देत असेल तर जनतेने कोणाच्या विश्वासावर राहावं. म्हणतात ना की अंधेरी नगरा आणि चौपट राजा, ठकासे राजा ठकासे खाजा, अशी परिस्थिती आज संपूर्ण जिल्ह्याची नाही, संपूर्ण राज्याची झालेली आहे. मला या सरकारला विनंती करायची आहे, या फडणवीस आणि मिंदे या सरकारला विनंती करायची आहे की बाबा तुम्ही हे जे काही कृत्य करताय ते कुठेतरी थांबवा आणि उत्तरं तरी नीट द्या. काम करू शकत नसेल तरी सत्य ठेवा, खोटं बोला पण रेटून बोला, हे आता थांबवा आणि जनतेसमोर चला. आता येणाऱ्या निवडणुकीत त्याचं तुम्हाला उत्तर मिळेल, हे मी एवढ्या या ठिकाणी सांगू इच्छितोय. सिंधुदुर्गने या सगळ्या उत्तराची दखल घ्यावी आणि त्याला त्यांच्या भाषेतच त्या मतपेटीतनं उत्तर द्यावं, एवढंच मी सांगेन. धन्यवाद. जय महाराष्ट्र. मी मीनाताई नामदेव बोडके, काँग्रेस जिल्हा सचिव तथा माजी सभापती वैभववाडी तालुका. काल हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी आरोग्यमंत्री तानाजी सावंत याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आरोग्य व्यवस्था अलबेल आहे अशा प्रकारचं धादान वक्तव्य केलेलं आहे. वास्तविक पाहता या ठिकाणची परिस्थिती फार गंभीर आहे. मोठमोठे बॅनर लावले जातात, 50,000पर्यंत उपचार फुकट. परंतु माझ्या जवळच इथे वैभववाडीचं ग्रामीण रुग्णालय आहे, त्या रुग्णालयाची परिस्थिती मी प्रत्यक्ष पाहते तर इथले बरेचसे जे पेशंट आहेत ते पुढे रेफर केले जातात. मग सरकारी दवाखान्याचा उपयोग काय आहे? ज्या योजना गोरगरिबांसाठी आहेत, महिलांसाठी आहेत, त्या महिला इथे तिष्ठत बसलेल्या असतात. स्टाफ पुरेसा नाहीच आहे, काही कॉन्ट्रॅक्ट बेसला आहे, त्यांना पगार नाही आहे. अशा अवस्थेमध्ये आलेला पेशंट पुढे पाठवणे एवढंच काम हे रुग्णालय करत असतं. जिल्ह्यामध्ये जवळजवळ सर्वच ठिकाणी अशीच अवस्था आहे. या ठिकाणी आलेले पेशंट कोल्हापूर किंवा गोवा या ठिकाणी पुढे पाठवले जातात. मग सरकारी यंत्रणा आणि हे बॅनर ही नुसती प्रसिद्धी आहे का? लोकांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. आरोग्यमंत्र्यांनी याचा फीडबॅक द्यावा. गेल्या 6 महिन्यामध्ये किती पेशंट आले, डिलिव्हरीच्या केसेस किती आल्या आणि त्यातली इथे किती प्रसूती झाली, किती जणांना याचा लाभ मिळाला आणि किती पेशंट पुढे रेफर केले. पुढे रेफर केलेले पेशंट असतात, त्यांना जाण्याचा खर्च किंवा त्यांची कुवत नसते. अशा वेळेला बरेचसे पेशंट दगावले जातात. इव्हन इथं सुद्धा ICU सारख्या चांगल्या व्यवस्थेत नसलेला किंवा प्रसूती तज्ञ कुणी नाही आहे. या ठिकाणी पोस्टमॉर्टमसाठी सुद्धा स्वतंत्र डॉक्टर नाही आहेत. स्टाफ मुळात अपूर्ण असल्यामुळे पेशंटची गैरसोय एवढंच इथे होत असतं. पेशंट मोठ्या विश्वासाने सरकारी दवाखान्यामध्ये येत असतात, त्यांना तासनतास तिष्ठत बसावं लागतं आणि याचा विचार गांभीर्याने आरोग्यमंत्र्यांनी करावा आणि जे काय विधान करतात ते विधान किती आपण खोटं बोलत आहोत, निखालच खोटं बोलत आहोत आणि प्रत्यक्ष परिस्थिती प्रशासन व्यवस्था याचा बोजवारा उडालेला आहे आणि त्यामुळे इथे पेशंट दगावत आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे. प्रसूतीच्या ज्या महिला आहेत त्यांचे प्रचंड हाल होत असतात गोव्याला जाईपर्यंत किंवा कोल्हापूरला जाईपर्यंत आणि त्यांच्या घरची परिस्थिती नसते. म्हणून ही सरकारी यंत्रणा आहे. परंतु
मला तरी वाटतं की लोकांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला वाटत आहे. या आरोग्य यंत्रणामध्ये चांगल्या प्रकारच्या सुधारणा झाल्या पाहिजे आणि आरोग्य यंत्रणा व्यवस्थित होऊन सर्व लोकांना या ठिकाणी उपचार कसे मिळतील याचा विचार करावा. बिलकुल नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाची जी अवस्था आहे, सावंतवाडीमध्ये ज्या काही दुरावस्था आहेत, ज्या काही त्रुटी आहेत, अजूनही राजू मसूरकर सारखे व्यक्ती काँग्रेसमधून वारंवार या विषयांवरती आवाज उठवत आहेत. पण मुळात मला ह्याच गोष्टी कळत नाही आहे की आपण 3 टर्ममध्ये ज्या आमदारांना निवडून देतो, माझा सन्माननीय दीपकबाई केसरकर यांच्यावरती विशेष त्यांचं लक्ष वेधून द्यायचंय, पण त्यांना ही परिस्थिती कळत नाहीये का? आणि जनतेला या सगळ्या जर गोष्टी कळत असतील तर जनता अशा लोकांना का निवडून देते, अशा लोकप्रतिनिधींना का निवडून देते? त्यामुळे मला कालच्या मी बबन तळगावकरांच्या मुलाखतीत सुद्धा मी हा विषय ऐकला की बरेच विषय वैभव नाईकांनी सुद्धा बरेच विषय रवींद्र चव्हाणांकडे मांडले आणि त्यांनी त्यांची कामं सुद्धा मंजूर केली. पण सावंतवाडी मतदारसंघामधून आणि कणकवली मतदारसंघामधून या दोन्ही आमदारांकडून कुठल्याही प्रकारचं म्हणतात ना कामही मंजूर साठी गेली नाहीये किंवा त्यांचं लक्षच नाही आहे असं माझं तरी स्पष्ट मत आहे. कारण दिसते ही जिल्ह्याची परिस्थिती. म्हणूनच तुम्ही वारंवार आम्ही सांगतो की तुम्ही आता यापुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्ही नवीन नेतृत्वाला संधी द्या. कारण कम्पेअर टू पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण प्रचंड मागे आहे. प्रचंड विकासाच्या दृष्टिकोनातून आरोग्य व्यवस्था असेल, कुठल्याही व्यवस्थेमध्ये तुम्ही गेला तर आपल्याकडे काहीच नाहीये. आणि प्रॅक्टिकली हे लोकांना माहिती आहे, पण तरी सुद्धा जनता ह्या गोष्टीचा विचार नाही करत आहे. हा प्रश्न जनतेने सुद्धा विचारणं गरजेचं आहे लोकप्रतिनिधींना. उद्या इलेक्शन्स येतील, तुम्ही काय करणार? परत इलेक्शनला तोच निकाल लागणार, परत त्याच आमदारांना परत निवडून देणार. परिस्थिती बदलणार कशी ना? मुळात ती व्यक्ती ज्या पद्धतीचं आपण नेतृत्व जिल्ह्याला देतोय ती खरंच मुळात आधी तिला खरंच काम करायचं आहे का? या सर्व जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खरंच काम करायचं आहे का? विधानसभेसाठी त्या काम करायचं आहे का? आणि जर यांना जर कामं करायची नसतील तर माझं म्हणणं आहे अशा लोकप्रतिनिधींना जनतेने निवडूनच द्यायचं नाही. मी ह्याच मुद्द्यावरती बोलेन. माझं वारंवार हेच म्हणणं आहे की काम करणाऱ्या लोकांना तुम्ही संधी द्या. कारण ही परिस्थिती आता जर नाही बदलली ना तर परत 5 वर्ष तुम्हाला तेच सहन करावं लागणार आहे. आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहेत. काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असतील, आमच्या यशोमतीताई ठाकूर असतील, महिला बाल कल्याणच्या मंत्री असतील, वारंवार हे मुद्दे महाराष्ट्रामधून घेत आहेत. आता हिवाळी अधिवेशन मध्ये सुद्धा तुमचा हा मुद्दा मी घेतेय. मी आता 2 दिवसात हा विषय मी आता आज साहेबांकडे हा विषय पाठवते. पण काय होतं की प्रॅक्टिकली ही लोक या विषयांवरती लक्ष देतच नाहीये. स्थानिक नेत्यांनी सुद्धा या विषयावरती जास्त जोर देणं गरजेचं आहे. मी परत पुन्हा तोच सांगते ना, विषय मुळात तिथेच येऊन थांबतो की दूरदृष्टीच नाही आहे की आपण कुठे चुकतोय आणि आपल्याला काय केलं पाहिजे. महाराष्ट्र आपण कुठल्या दिशेने नेत आहोत. त्यामुळे आरोग्यमंत्री काय बोलतात, मुळात आधी आरोग्यमंत्र्यांना अभ्यास किती आहे प्रत्येक जिल्ह्यांचा, त्यांनी तेवढा तरी केलाय का की जिल्ह्यामधली परिस्थिती काय आहे? आधी ते बोलतात तर ते कुठल्या आधारे बोलतात, हा महत्वाचा मुद्दा आहे लक्षात घ्या. त्यामुळे आरोग्यमंत्री म्हणतात त्यांना काय ते काही म्हणणारच ना. शेवटी सरकार कशा पद्धतीने काम करते हे पुरे महाराष्ट्राची जनता बघते. आणि आता वातावरण तर आता राजकारणाचं इतकं खराब झालेलं आहे. मला तर वाटतं भविष्यात चांगली लोक सुद्धा काम करतील की नाही आणि आवाज उठवणारी लोक काम करतील की नाही ही पण शंका वाटते मला. पण बाकी मी काहीच म्हणू शकत नाही. आणखी काय बोलणार? आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत, विषय मांडत आहोत, पण त्याच्यावरती ऍक्शन मध्ये काहीच होत नाहीये. काल सुद्धा नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन मध्ये आंदोलन झालं. नाना पटोलेंना उचलून त्यांना अटक सुद्धा करण्यात आली. ते वारंवार बरेच मुद्दे मांडत आहेत, महिलांचे विषय सुद्धा मांडत आहेत, पण त्या पद्धतीने होत नाहीयेत का मग? आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे या जिल्ह्याच्या नागरिकांची दिशाभूल करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जर स्थिती पाहिली तर इथली आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कुचकामी ठरलेली आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचं उदाहरण घ्या, जिल्हा रुग्णालय ओरोसचं उदाहरण घ्या. या ठिकाणी आरोग्य अधिकारी नाहीत, कर्मचारी नाहीत अशी अवस्था आहे. एकेकाळी कणकवली उपजिल्हा रुग्णालय हे अत्यंत महत्त्वाचं उपजिल्हा रुग्णालय होतं. मात्र आत्ता त्या ठिकाणची परिस्थिती म्हणजे डॉक्टर्स नाहीत, महत्त्वाचे डॉक्टर नाहीत, उपचार होत नाहीत. प्रत्येक रुग्ण इथून रेफर केला जातो. एक तर तो गोव्याला पाठवला जातो किंवा अन्य
कोल्हापूर किंवा रत्नागिरी मुंबईसारख्या ठिकाणी पाठवला जातो अशी स्थिती आहे. इथली आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कुचकामी ठरलेली आहे. इथल्या सर्वसामान्य माणसाचे बळी या आरोग्य यंत्रणेमुळे जायला लागलेले आहेत आणि खाजगी आरोग्य यंत्रणेकडे इथले रुग्ण कसे वळतील ही व्यवस्था इथल्या आरोग्य यंत्रणेतल्या काही शुक्राचार्यांच्या माध्यमातून केली जाते. तानाजी सावंतांनी याच्याकडे लक्ष द्यावा ही आमची त्यांना नम्रपूर्वक विनंती आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आम आदमी पक्षाने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने शिक्षण आणि आरोग्य सेवा सुधारली तेच मॉडेल या ठिकाणी आगामी काळामध्ये निर्माण व्हावं यासाठीचे प्रयत्न आम्ही करणार आहोत. इथली आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीने कुचकामी ठरत आहे याबाबतची जाणीव आणि जागृती इथल्या लोकांमध्ये करून लोकांमधून एक जनआंदोलन उत्स्फूर्तपणे जनआंदोलन उभारण्याचं काम आगामी काळामध्ये आम आदमी पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल. राज्याचे हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि यामध्ये अतारांकित प्रश्नाचं उत्तर देताना या राज्याचे कर्मदरिद्री आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत यांनी कोणतीही माहिती न घेता सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था ही ठीकठाक आहे असं जे काय हे वक्तव्य केलं, तर हे अजब वक्तव्य जे केलंय त्याने हे कशाच्या आधारावर केलं हे आधी पहिल्यांदा त्यांनी स्पष्ट करावे. मला वाटतं की इथली जी काय सरकारी आरोग्य व्यवस्था आहे ही पूर्णपणे कमजोर केली पाहिजे आणि खिळखिळी करायचा त्यांचा डाव आहे का व याचा मोबदला हा तिथल्या खासगी रुग्णालयांना मिळावा असा तर त्यांचा डाव नाही आहे ना अशी शंका वाटते. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये तशी चर्चा पण चालू आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा ही पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे आणि ही व्हेंटिलेटरवर असताना इथले डीन आणि वैद्यकीय अधीक्षक जे आहेत यांना आम्ही वारंवार निवेदनं दिली, विचारणा केली आणि त्यांनी देखील वरिष्ठांकडे पाठपुरावा केला, पण कोणतीही दखल त्या ठिकाणी त्या आरोग्य मंत्र्यांनी घेतली नाही आणि कोणतीही रिक्त पदे कंत्राटी स्वरूपात का होईना पण भरलेली नाही आहेत. आज रुग्णालयांमध्ये औषधांचा साठा नाही आहे. रुग्णालयांमध्ये पूर्णपणे त्या रुग्णालयांची दुरावस्था झालेली आहे. सर्पदंशाचा एखादा जर रुग्ण गेला तर त्याला उपचार करायला औषधं नाही आहेत आणि म्हणजे सुस्थितीत इथली प्रसूतिगृह नसल्यामुळे अनेक आमच्या भगिनींचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अनेक नवजात बालकं या ठिकाणी दगावलेली आहेत आणि ह्या सगळ्याला जबाबदार हे निष्क्रिय आरोग्य मंत्री आहेत. आणि मागे पण यांनी एक अजब दावा केलेला होता की म्हणजे खेकड्यांमुळे हे धरण फुटले आहे आणि हाफकिन्स वगैरे त्यांचं ते वक्तव्य होतं. तर एकंदर जर बघितलं तर हे आरोग्य मंत्री हे पद सांभाळण्यास सक्षम आहेत का हे आधी बघावं लागेल. कारण यांना जर झेपत नसेल ना तर ह्यांनी राजीनामा द्यावा. नसेल तर पॅन्डेमिक काळात ज्यांनी महाराष्ट्राची आरोग्य यंत्रणा ही कशी उत्कृष्ट सांभाळली असे आमचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब व तत्कालीन आरोग्य मंत्री राष्ट्रवादी पक्षाचे नेते माननीय राजेशजी टोपे साहेब यांच्याकडे जावं आणि प्रशिक्षण घ्यावं की आरोग्य यंत्रणा ही कशी सांभाळली जाते. आता पॅन्डेमिक काळ पण नाही आहे तरी पण हे अकार्यक्षम मंत्री जे आहेत ही आपली जबाबदारी सांभाळू शकत नाहीयेत. अगर हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा आणि आरोग्याचे प्रश्न जर मार्गी लागले नाहीत तर आता आंदोलन हे जिल्हा रुग्णालयावर होणार नाही, उपजिल्हा रुग्णालयांवर होणार नाही. हे जेथे राहतात त्या घरावर आम्ही आंदोलन करणार, मगच ह्यांना समजेल. मग जर यांचं आरोग्य बिघडलं तर त्याला जबाबदार ही कोकणचे लोक राहणार नाहीयेत. आज आमच्या जिल्ह्यामध्ये आरोग्याचे म्हणजे चांगले उपचार होत नाहीयेत म्हणून लोकांना नाहक भूर्दंड सोसावा लागतोय. गोव्याला जावं लागतंय, बांबुळीला जावं लागतंय, त्या ठिकाणी कोल्हापूरला जाऊन आर्थिक भूर्दंड सहन करावा लागतोय. ह्याचा मोबदला आम्ही मुंबईत येऊन तुमच्या घरावर आंदोलन करून घेऊ. म्हणून हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर कोणत्याही परिस्थितीत आमच्या जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा ही सुधारली पाहिजे असं आमची या ठिकाणी मागणी आहे. खरं तर आरोग्य मंत्र्यांनी या ठिकाणी स्वतःहून दौरा केला पाहिजे
या ठिकाणची आरोग्य यंत्रणा कशी खिळखिळी झाली आहे हे त्यांना वस्तुनिशी या ठिकाणी दिसून येईल. आज कित्येक हॉस्पिटलमध्ये ग्रामीण रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, या ठिकाणी निश्चितपणे डॉक्टरांची कमतरता आहे. 50% डॉक्टर्स असतील, परिचारिका असतील, नर्स असतील, या ठिकाणी सुद्धा त्यांची कमतरता या ठिकाणी भासून येते. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या काळामध्ये या जिल्ह्याला एक अत्यंत गरजेची गोष्ट होती, ती म्हणजे मेडिकल कॉलेज. आणि हे मेडिकल कॉलेज या महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यावेळी मंजूर झालं. परंतु आज हे कुठेतरी मेडिकल कॉलेज कुठेतरी बंद अवस्थेत पडणार की काय अशी एक चिंता निश्चितपणे या सिंधुदुर्गवासियांना होते. कारण आता जे पेशंट आहेत ते या ठिकाणी गोवा बांबोळी असेल, कोल्हापूर असेल, जवळचे जी काही वैद्यकीय ठिकाणं आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी पाठवले जात आहेत. आणि त्या पेशंटना आर्थिक भूदंड, वाहतूक असेल किंवा अन्य जो आर्थिक भूदंड असेल हा या ठिकाणी पडतोय. त्यामुळे स्वतः आरोग्यमंत्र्यांनी आकडेवारीवर किंवा दिलेल्या अहवालावर जाऊ नये. तर या ठिकाणी ज्याप्रमाणे आरोग्य यंत्रणा खिळखिळी झालेली आहे, आज औषध साठा कितपत आहे, औषध साठ्याची कमतरता या ठिकाणी भासते. औषध साठा सुद्धा कशा पद्धतीने त्या ठिकाणी गेल्यानंतर जे पेशंट या ठिकाणी औषध आणण्यासाठी जातात त्या ठिकाणी औषधं सुद्धा कमी आहेत. त्यामुळे नुसती आरोग्य यंत्रणा तोंडाने किंवा बोलून या ठिकाणी सुधारणार नाही, तर ती कृतीतून सुधारली पाहिजे. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जे मेडिकल कॉलेज असेल, महिला बाल रुग्णालय असेल, या ठिकाणी जी रुग्णालय या जिल्ह्यामध्ये झालेली आहेत, महिला बाल रुग्णालय सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी सुरू झालं. आणि हे सुरू झाल्यानंतर सुद्धा लोकांना चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळू लागल्या. परंतु आता कुठेतरी या गोष्टी बंद पाडून एक खाजगीकरणाचा घाट आज आम्हाला दिसतो की खाजगीकरण असणारे दवाखाने असतील, हॉस्पिटल्स असतील, यांना सपोर्ट करणारं शासन असं या ठिकाणी निश्चितपणे दिसून येते. संपूर्णपणे शासनाचा दुर्लक्ष या आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे होतोय. हे 3 तिघडा सरकार यांच्या माध्यमातून आरोग्याकडे पाहण्याचं काम, एक दृष्टिकोन, चांगला दृष्टिकोन या ठिकाणी दिसत नाही. आज खरं तर या ठिकाणी मेडिकल कॉलेज असेल, या मेडिकल कॉलेजला अधिक बळकटीकरण करण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. त्या ठिकाणी या जिल्ह्यातील असतील जी मुलं असतील, या जिल्ह्याबाहेरील जे डॉक्टर शिकायला आले आहेत त्यांना चांगलं शिक्षण या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्यांची चांगलं शिक्षण होऊन पहिली बॅच या 3 वर्षामध्ये या ठिकाणी जर बाहेर पडली तर या ठिकाणी प्रत्येक आरोग्य यंत्रणेला एक या ठिकाणी मजबूती मिळणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा या ठिकाणी जे मेडिकल कॉलेज आहे, शासकीय मेडिकल कॉलेज, या मेडिकल कॉलेजला जो काही निधी अपुरा पडेल, जो औषध साठा असेल, त्या ठिकाणी शिकवणारे डॉक्टर्स असतील, या डॉक्टर्स पहिल्यांदा पुरवले पाहिजेत आणि ही मेडिकल कॉलेजची यंत्रणा आधी पहिल्यांदा सक्षम केली पाहिजे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कधी आले आहेत का? गेली जे एक वर्ष झालं त्यांना आरोग्यमंत्री पद सांभाळून, गेले 1 वर्षात त्यांची एक तरी व्हिजिट सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली आहे का? त्यांनी इथल्या अधिकाऱ्यांची, इथल्या डॉक्टरांची कधी मुंबईमध्ये बैठक घेतली आहे का? ह्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. ह्यांनी कधी घेतली आहे का ह्याचा त्यांनी आढावा दिला पाहिजे खरं म्हणजे. आणि ही यंत्रणा किती कुचकामी आहे आणि किती ढासळलेली आहे ह्याचा विचार पण ते करू शकणार नाहीत. कारण गेली 1 वर्षापूर्वीच जेव्हा कोरोना काळ होता तेव्हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि ह्याच कोरोना काळामध्ये हीच यंत्रणा वापरून कोरोनासारख्या महामारीवरती इथे उपचार झाले होते आणि चांगल्या प्रकारचे उपचार ह्या महामारीवर झाले होते. त्यानंतर ह्या उपचारानंतर गेल्या 950 कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मंजूर करून दिलेलं आहे. आणि त्यामुळे ते कॉलेज कसं चांगलं चालावं, ती यंत्रणा कशी चांगली करावी याचा उद्देश ह्या इथल्या लोकप्रतिनिधींना पाहिजे, तानाजी सावंत यांना झाला पाहिजे. कारण लोकप्रतिनिधी जर सुशागत असतील, नेमकं करून इथले कणकवली विधानसभेचे आमदार जे नितेश राणे आहेत त्यांच्या पूर्ण व्यवस्थेबद्दल आम्ही चिरफाड केली होती. इथल्या वैभववाडी असेल, कणकवली असेल, देवगड असेल, इथल्या PSCमध्ये आम्ही भेटी दिल्या होत्या. तिथे कुठचाही मेडिकल साठा इथे उपलब्ध नाही आहे.
इथे कुठची यंत्रणा केली जात नाही. पेशंट गेल्यानंतर कुठेही ते रेफर केले जातात, म्हणजे जे ओरसला तरी रेफर केले जातात, नाहीतर ते बांबुईला तरी रेफर केले जातात, नाहीतर कोल्हापूरला रेफर केले जातात. त्यामुळे इथली यंत्रणा किती सक्षम आहे ह्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. फक्त बाईट देऊन किंवा सिंधुदुर्गची यंत्रणा चांगली आहे एवढंच सांगून हे काय संपणार नाही आहे. यातल्या मिटिंग झाल्या पाहिजेत. ही यंत्रणा कुचकामी आणि ढासळलेली काय आहे ह्याच्यावरती पूर्ण अभ्यास झाला पाहिजे आणि ती यंत्रणा चांगल्या करण्याचा प्रयत्न या सरकारने केला पाहिजे. खरं तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जी काय काल स्टेटमेंट दिली सिंधुदुर्गाच्या आरोग्य यंत्रणेबद्दल ती साफ खोटी आणि धास्तांड आहे. आणि खरं तर त्यांच्यापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेबद्दल एकदम करेक्ट माहिती पोचवली गेली नाही, म्हणून त्यांनी ती स्टेटमेंट मला वाटतं दिली आहे. बरीच रिक्त पदं प्रत्येक PSC असेल किंवा उपजिल्हा रुग्णालय असतील, जिल्हा रुग्णालय असतील, तिथे रिकामी आहेत आणि ती पदं भरण्यासाठी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना हे सातत्याने प्रयत्न करत आहेत. ही पदं लवकरात लवकर भरण्यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय, आंदोलनं करतोय. पण पालकमंत्री म्हणा किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील आणि त्यांचे जे घटक पक्ष आहेत युतीतले त्यांचे पदाधिकारी असतील, हे यांनी हा पाठपुरावा खरं तर केला पाहिजे होता आणि सिंधुदुर्गातल्या जनतेला न्याय मिळवून दिला पाहिजे होता. पण त्या पद्धतीत काम न करता कुठेतरी बाकीच्या गोष्टींकडे लक्ष डायव्हर्ट करायचं काम हे सत्ताधारी पक्ष करत आहेत. बऱ्याच रुग्णालयात भूलतज्ञ नसतील किंवा टेक्निशियन नसतील. आता देवगडचं उदाहरण तुम्ही घेतलं तर देवगडची रक्त तपासणीची जी लॅब आहे ती खूप चांगल्या दर्जाची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातली किंवा मागच्या युती सरकारच्या काळात चांगल्या पद्धतीत मंजूर करून आणलेली ती अद्ययावत लॅब असताना त्या ठिकाणी टेक्निशियन नसल्यामुळे त्या ठिकाणी रक्ताच्या चाचण्या व्यवस्थित केल्या जात नाही आहेत. त्यानंतर तुमचं त्या ठिकाणी 10 ते 12 ब्लडच्या पिशव्या त्या ठिकाणी राहतील, स्टोरेज होतील, याची देखील व्यवस्था आहे. पण तिकडे रक्ताची व्यवस्था होत नाही. जर एखाद्या पेशंटचं ऑपरेशन करायचं असेल किंवा एखाद्या महिलेची प्रसूती होणार असेल देवगड केंद्राला, तर रक्ताची गरज लागली तर ओरसवरनं रक्त आणावं लागतं. अशी अवस्था या ठिकाणी असताना जर तानाजी सावंत हे एक जबाबदार व्यक्ती, आरोग्यमंत्री महाराष्ट्राचे जर अशी स्टेटमेंट करत असतील तर ती चुकीची आहे असं आम्हाला वाटतं. माझं म्हणणं आहे की त्यांनी जे दुसरे पक्ष असतील किंवा शिवसेना असेल किंवा अजून आमचे इतर घटक पक्ष असतील महाविकास आघाडीतले किंवा कोणी सामाजिक कार्यकर्ते या गोष्टीवर जर आवाज उठवत असेल तर त्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. त्या कुठेतरी दहशतीवर किंवा ह्या मिटवण्याचा प्रयत्न न करता त्याची सत्यता पडताळून बघून खरंच लोकांना आता ह्या आरोग्य यंत्रणेची गरज आहे. सर्वसामान्य माणसाला खाजगी रुग्णालयातून उपचार घेणं कठीण आहे. त्याच्यामुळे माझी अशी तानाजी सावंतांना विनंती आहे की त्यांनी कृपया सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेकडे लक्ष देऊन लवकरात लवकर ही जी काही रिक्त पदं आहेत ती भरण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि सिंधुदुर्गातल्या जनतेला न्याय दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. परंतु आम्हाला वाटत नाही की त्यांना हे बाकीची गोष्टी खूप महत्वाच्या आहेत सध्याच्या या सरकारला आणि ते या आरोग्य यंत्रणेकडे जास्त बघतील असं आम्हाला वाटत नाही. तरी पण एक अपेक्षा करतो की त्यांनी हा आमचा आवाज ऐकून लवकरात लवकर या सगळ्या आरोग्य यंत्रणेकडे एक चांगली सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. वाटत नाही त्यांनी तात्पुरती जी पदं भरलेली ती पदं भरल्यानंतर सुद्धा देवगडची आरोग्य यंत्रणा ढासळलेलीच आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की गेले काही दिवस मला सातत्याने वारंवार देवगड ग्रामीण रुग्णालयावर तक्रारी येत आहेत. मी वारंवार ग्रामीण रुग्णालयाच्या विटकर डॉक्टर असतील किंवा इतर डॉक्टर असतील त्यांच्या संपर्कात आहे. गेले 8 दिवस दिवाळीत तर 2 आठवडे डायलिसिस सेंटर त्यांचं बंद होतं आणि ज्या 8 रुग्णांना डायलिसिस सेवा देवगड ग्रामीण रुग्णालयाची देत आहे ते 8 रुग्ण 8 पैकी 4 रुग्ण हे एक मशीन बंद पडल्यामुळे आठवड्यातनं 2दा त्यांचं जे डायलिसिस होतं त्यांना कणकवली किंवा बांबोळीला जाऊन करावं लागत होतं. आणि त्या संदर्भात मी विटकर डॉक्टरांशी संपर्क केला तर त्यांनी मला सांगितलं की एक मशीन बिघडली आहे आणि टेक्निशियन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत
ती मशीन चालू होणार नाही. तोपर्यंत ती सोय डायलिसिस जो रुग्ण आहे डायलिसिसचा त्यांनी स्वतः करायचे. जर एक डायलिसिसची मशीन रिपेअर करायला 8 दिवस 2 आठवडे जर जात असतील तर तुम्हाला या चित्रावरनं कळलं पाहिजे की आरोग्य यंत्रणा आपली कितपत ढासळलेली आहे. कालच्या अधिवेशनामध्ये माननीय आरोग्यमंत्री सावंत साहेबांनी एक स्टेटमेंट दिली होती की सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था ही अतिशय उत्तम चालली आहे. तर त्यांना आम्हाला एवढं सांगायचं, त्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वैभवडी तालुका येतो. वैभवडी तालुक्यातील आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवर म्हणता येणार नाही, ही मृतावस्थेत आहे. आजच्या तारखेमध्ये तेथे फार्मासिस्ट नाही आहे. फार्मासिस्ट हे पदच रिक्त राहिलेलं आहे. तेथे डॉक्टर आहेत, 3 डॉक्टर दिलेले आहेत. 3 डॉक्टर हे टेम्पररी बेसिसवर आहे. 3 डॉक्टरांपैकी आज 1000 असेल तो 2 ते सुट्टीवर असतात. त्यांच्या नेमणुकीवरून त्यांना असं सांगितलं गेलं आहे की महिन्यातून फक्त त्यांना एकच सुट्टी देण्यात येते, पण ही लोक अर्ध्याधिक सुट्टीवर असतात. ह्यांच्या बाबतीत घेतलं की एखादा गेल्या याच्यामध्ये 4-8 दिवसापूर्वी एक व्यक्ती मृत झाला होता, पण ते मृत त्यांनी डिक्लेअर करू शकले नाही, कारण त्यांना तिकडनं कणकवलीला पाठवावं लागलं. मग एका मृत व्यक्तीला कणकवलीला घेऊन जाऊन परत इकडे आणायचं हे कोणत्या वेळेचं? जर डॉक्टर मृत घोषित करत नाही मग का म्हणून हे डॉक्टर ठेवले आहेत? येथील डॉक्टरांचं बघायला गेलं तर एकही पेशंट म्हणजे इथे डिलिव्हरीची गोष्ट होत नाही. मध्यंतरी 4-8 दिवसापूर्वी एक महिला डिलिव्हरीसाठी आली होती. त्यांनी जबर सांगितलं की ही क्रिटिकल केअर याच्यामध्ये आहे, तुम्ही कणकवलीला घेऊन जा. त्यांनी तीच महिला पर उंबरडे PSC मध्ये घेऊन गेल्यानंतर ती नॉर्मल डिलिव्हरी तिची होते. हे काय चाललं आहे? प्रत्येक रुग्ण हे रेफर करून टाकले जातात आणि हे फक्त बसून फक्त पगार केले जातील. 3 डॉक्टरांपैकी एक सिनियर डॉक्टर आहेत. आज कित्येक वर्ष ते इथेच आहे. फक्त जेव्हा त्यांची टेम्पररी ट्रान्सफर होते त्यावेळेला हे कोणत्या तरी राजकीय पुढारच्या करतात आणि आपली ट्रान्सफर परत कॅन्सल करून देतात. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली आहे की इथल्या परिचारिका या रुग्णांशी नीट बोलत नाही, त्यांच्याशी वाईट वागणूक दिली जाते. कालच एका डेंग्यू पेशंटला ऍडमिट झाला होता. त्याला सांगण्यात आलं की तुम्ही ओडोमस घेऊन या. म्हणजे रुग्णालयात किती मच्छर आहे आणि हे मग डेंग्यूवर काय उपचार करणार आणि काय हे करणार आहे? त्यामध्ये झाल्यानंतर डॉक्टरांच्या अशा या गोष्टी आहे. वेळोवेळी प्रत्येक इव्हन छोट्या छोट्या जरी वेळ आहे, फक्त ही व्यवस्था आहे फक्त हे करण्यासाठी आहे की फक्त ताप आणि सर्दी खोकल्यासाठी जे हॉस्पिटल आहे. आजची अशी तरी परिचारिका ह्या कित्येक वर्षापासून इथेच आहे, त्यांची ट्रान्सफर होत नाहीये. हे काय चाललं हे त्यांनी आधी बघावं. सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य संदर्भातलं बघायला गेलं तर फार्मासिस्ट नाही आहे इथे. एक क्लार्क आहे तो दारू पिऊन असायचा, त्याची आज बदली केली ओरसला, पण तो पगार येतो इकडनं. ते पद रिक्त आहे. त्यांनी किती पद इथे रिक्त आहे तेही त्याचा आढावा घ्यावा. त्यामुळे इथल्या जनतेला एक तर ते आरोग्य हॉस्पिटल हे चांगलं तरी द्यावं, अन्यथा फक्त एक दवाखाना म्हणून डिक्लेअर करून द्यावा. छोटासा दवाखाना आमचा इथे फक्त ताप आणि सर्दी खोकला फक्त बरं होईल. प्रत्येक गोष्टीला या लोकांना रेफर बाहेर केलं जातं. एखादा रुग्ण आला तर त्याला औषधही बाहेरून घेऊन दिली गेली. असंच चाललंय. याच गोष्टीसाठी आरोग्य मंत्र्यांनी पहिलं बघावं जिल्ह्याच्या आरोग्य विभागामध्ये वैभवडी तालुक्याची परिस्थिती काय आहे ती. वैभवडी तालुक्यातील जनतेचं दुर्भाग्य असं आहे की ज्यावेळेला महाविकास आघाडी सत्तेत होती त्यावेळी येथील भाजप कार्यकर्त्यांनी याच आरोग्य विभागाबद्दल आंदोलन केलं होतं, टाळा लावला होता या सर्वच गोष्टीसाठी. आणि आज महाविकास आघाडी सत्तेत असताना शिवसेनेच्या उभाटा गटाने आंदोलन करावं लागलं. दोन्ही पक्षांनी आरोग्य व्यवस्थेबद्दल काही केलं नाही. जनतेला फक्त एक होल देण्याचं काम आम्ही काहीतरी करतो ना आम्ही काय करतो. आणि जनता अजूनही त्या आरोग्य हॉस्पिटल बद्दल निराशा आहे. प्रचंड निराशा वैभवडी तालुक्यातील जनतेमध्ये की आरोग्य विभागामध्ये त्यांना योग्य त्या सुविधा मिळत नाही. प्रत्येक वेळा त्यांना ओरस कणकवलीला जावं लागतं. सर्वप्रथम सांगायचं तर सिंधुदुर्गमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करूया. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजची आरोग्य व्यवस्था ही खोळंबलेली आहे.
कारण प्रत्येक उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा आपलं जिल्हा रुग्णालय पण असेल, त्या सर्व रुग्णालयामध्ये जी भरती आहे ती होतच नाही आहे. डॉक्टरांची भरती असेल ही कमतरता भासत आहे. त्यामुळे जे रुग्ण आहेत त्यांची खरोखरच हेळसांड होत आहे आणि त्यांना गोवासारख्या शेजारी राज्यावर अवलंबून राहावं लागत आहे. आणि जर आपले आरोग्य मंत्री जर अशा वल्गना जर करत असतील किंवा अशा सांगत असतील की आरोग्य व्यवस्था सुस्थीत आहेत, पण ते 100% खोटं आहे आणि त्यांना म्हणजे हे असं का बोलतात, कारण त्यांनी जिल्हावार आपलं येणं किंवा जाऊन जर बघितलं असेल तर खरोखरच खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की आपल्या जिल्ह्यात पण हीच परिस्थिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात आरोग्याची व्यवस्था एकदम विस्कळीत झालेली आहे. आणि मागच्या सरकारने जे आपल्या जिल्ह्यासाठी महाविद्यालय, आरोग्य महाविद्यालय जे स्थापन करण्यासाठी जो पुढाकार घेतलेला त्याचं पण कुठपर्यंत आलंय, काय झालंय याचं पण काही लक्ष आता तो सरकार घेत नाहीये. त्यामुळे आपल्या जिल्ह्यात बरेचसे तक्रारी हे आरोग्याच्या बाबतीत वारंवार येत आहे. आजची परिस्थिती बघितली तर 5 ते 6 मंत्रीच आपल्या जिल्ह्यातील आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की जिल्ह्यातील मंत्री असून पण आपली आरोग्य व्यवस्था इतकी खालावलेली आहे हे तर नक्कीच आहे. स्थानिक आमदार आपले दीपक केसरकर असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब असतील किंवा स्थानिक आमदार असतील, यांच्या माध्यमातून जर तिथे त्यांचं आता बघायला गेलं तर महाराष्ट्रातही सरकार त्यांचंच आहे आणि केंद्रातही सरकार त्यांचं आहे. आणि ही परिस्थिती जर असेल तर ते हे पूर्णपणे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यांनी जर लक्ष नाही घातला तर स्थानिक लोकांकडनं आवाज उठवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि त्यासाठी प्रत्येक सर्वपक्षीय लोकांनी यासाठी पुढाकार घ्यावा असं मला तरी वाटतंय. काल नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी अशी स्टेटमेंट केलेली आहे की महाराष्ट्र राज्याची आरोग्य यंत्रणा ही ठीकठाक आहे. हे वक्तव्य अतिशय हास्यास्पद आहे. खरोखरच त्यांनी आपल्या आरोग्यासंदर्भामध्ये हे वक्तव्य केलं असावं असं आम्हाला वाटते. मी या चॅनलच्या माध्यमातून आपलं लक्ष वेधू इच्छितो की सिंधुदुर्गातील ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा ही अतिशय खिळखिळी झालेली आहे. या आरोग्य यंत्रणेचा बोजावरा उडलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, ग्रामीण रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल, या सर्व ठिकाणी या ठिकाणी प्राथमिक आरोग्य तपासणीची सुद्धा बोजावरा उडालेला आहे. कोणत्याही प्रकारे दिलासा मिळत नाहीये. रुग्णांची हेळसांड होते. या ठिकाणी प्रत्येक हॉस्पिटलच्या ठिकाणी विचारणा केली असता विविध रिक्त पदं त्या ठिकाणी आहेत. डॉक्टर उपलब्ध नाही आहेत, नर्सेस नाही आहेत, सफाई कामगार नाही आहेत आणि स्टाफ उपलब्ध नसल्यामुळे रुग्णांची हेळसांड होते. काही ठिकाणी औषधाचा साठाच उपलब्ध नाही आहेत. आणि जमिनीवरची संपूर्ण परिस्थिती वेगळी असताना महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री विधिमंडळामध्ये उत्तर देत आहेत की आरोग्य यंत्रणा ही सक्षम आहे. खरोखरच मी या वक्तव्याचा निषेध करतो. आरोग्यमंत्र्यांनी याची संपूर्ण माहिती घेऊन हे स्टेटमेंट करायला हवं होतं. आपण राज्यकर्ते आहात, संपूर्ण जनतेला आपल्याकडून अपेक्षा आहेत. या ठिकाणी सिंधुदुर्गातील परिस्थिती बघता डाटा ऑपरेटर नाही आहे, लॅब टेक्निशियन नाही आहेत, रिपोर्ट वेळेवरती होत नाही आहेत, तपासणी वेळेवरती होत नाही आहेत आणि रुग्णांना कोणत्याही प्रकारचा दिलासा या शासनाकडून मिळत नाही आहे. मला आनंद झाला असता, सिंधुदुर्गवासियांना आनंद झाला असता कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्याकडून रिक्त पदं भरण्यासंदर्भामध्ये आपलं आश्वासन मिळालं असतं तर खरोखरच आनंद झाला असता. कारण हॉस्पिटलमध्ये जे काम करतायत, डॉक्टर असतील, स्टाफ असतील, नर्सेस असतील, सफाई कामगार असतील, हे सुद्धा कर्मचारी आहेत आणि यांचाही जीव आपल्याला महत्त्वाचा आहे. यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी आलेली आहे आणि रुग्णांची तपासणी करत असताना अपुरा स्टाफच्या माध्यमातून हे अतिशय हतबल झालेलं आहे. डॉक्टर प्रशासन, सगळे हॉस्पिटलचे कर्मचारी हतबल झालेले आहेत. मी या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री
मुख्यमंत्री प्रशासनाचं मी लक्ष वेधू इच्छितो की सिंधुदुर्गातील ही दयनीय झालेली आरोग्याची अवस्था आपण तात्काळ याच्यामध्ये सुधारणा करावी. रिक्त पद फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन, डाटा एंट्री ऑपरेटर, डॉक्टर, नर्स, सफाई कामगार ही सर्व पदं तात्काळ भरण्यात यावीत आणि सिंधुदुर्ग वासियांना आपण दिलासा द्यावा. हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग वासियांचे डोळे लागले आहेत की आम्हा सर्वांना आरोग्याबद्दल एक चांगला निर्णय आपल्या माध्यमातून येईल आणि सिंधुदुर्गाच्या जनतेला दिलासा मिळेल. आज संपूर्ण रुग्ण अवस्था ही व्हेंटिलेटर वरती आहे. सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी त्याचा सामना करावा लागतो. आमच्यासारखे सर्वसामान्य हे जनतेशी आरोग्याशी निगडीत 50% आमचा वेळ हा आरोग्यासंबंधित लोकांसाठी जातो आणि आमच्या त्यावेळी लक्षात येतं की ग्रामीण स्तरावरून जिल्हा स्तरापर्यंत कोणतीही सक्षम आरोग्य यंत्रणा उभी नाही आहे. सलाईन, टीटी सारखे उपचार उपलब्ध नाही आहेत. सर्पदंश सारखे उपचार उपलब्ध नाही आहेत. रिॲक्शन आली त्याला कंट्रोल करण्यासाठी उपचार नाही आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रातून ग्रामीण रुग्णालयाकडे, ग्रामीण रुग्णालयातून उपजिल्हा रुग्णालयाकडे आणि उपजिल्हा रुग्णालयाकडून जिल्हा रुग्णालयाकडे पेशंट हे रेफर केले जातात आणि यामध्ये अतिशय पेशंटांची हेळसांड होते, रुग्णांची हेळसांड होते. जनतेचा पूर्णपणे भ्रमनिराश झालाय. मी पुन्हा एकदा तानाजी सावंत यांच्या आरोग्याच्या संबंधित केलेल्या स्टेटमेंटचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आपल्याकडून आमच्या सिंधुदुर्गची आरोग्य व्यवस्था ही सक्षम न झाल्यास आम्ही रस्त्यावरती उतरू, जन आंदोलन करू. उपोषणाच्या मार्गातून, लोकशाही मार्गातून शासनाला वठणीवर आणण्याचा प्रयत्न करू आणि जनतेसाठी हा आमचा लढा उभा राहील. सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून हा आमचा इशारा आहे की सिंधुदुर्गाच्या जनतेला, रुग्णांना आपण दिलासा द्यावा आणि आरोग्य यंत्रणा सक्षम करावी. जी सध्या आरोग्य यंत्रणा आहे किंवा बाकी ओव्हरऑल जी काय लोकांची सध्या आरोग्याच्या बाबतीत परिस्थिती झालेली आहे ती अत्यंत बिकट आहे. कारण आम्ही जे रुग्ण घेऊन जातो इथून बांबोळी इथे घेऊन जातो, कमीत कमी 65 किलोमीटर त्यांना न्यावं लागते, दुसऱ्या राज्यात न्यावं लागते. कारण आम्ही राहतोय महाराष्ट्रात, महाराष्ट्राचं सगळं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला टॅक्स पण देतोय, सगळं करतोय आणि पण आम्हाला त्या दुसऱ्या राज्यावर अवलंबून राहावं लागतंय. ही सगळ्यात मोठी खंत आहे. आणि एवढं असून जर समजा आरोग्यमंत्री हे जर म्हणत असतील तर ही गोष्ट 100% त्यांनी चुकीची सांगितलेली आहे. त्यांनी स्वतः येऊन इथे खात्री करावी. कारण आतापर्यंत आमच्या जिल्ह्याला बघाल तर सिटी स्कॅनसाठी, नुसतं सिटी स्कॅन करण्यासाठी आम्हाला सावंतवाडी तालुक्यातून किंवा कुडाळ तालुक्यातून एकतर ओरोसला जावं लागतंय, नाहीतर मग 65 किलोमीटर गोवा राज्यात जावं लागतंय बांबोळी येथे, नुसतं सिटी स्कॅन ह्या गोष्टीसाठी फक्त. मग एवढं जर असेल तर आरोग्य यंत्रणा कुठल्या प्रकारे चांगली आहे ह्यांना म्हणायची आहे. आतापर्यंत जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी आपले जे मर्च्युरी असतात, म्हणजे जिवंत माणसाचा सोडा पण मेलेल्या माणसाला पण इथे सुखात ठेवलं जात नाही कारण मर्च्युरीच नाही आहेत व्यवस्थित, फ्रीज नाही आहेत. मग तसेच नुसते ठेवायची वेळ येते, मग त्या मुंग्या खातात. एवढी परिस्थिती आतापर्यंत दाखवलेली आहे. मग या गोष्टीची आम्हाला लाज वाटत राहते ना परत परत की आपण राहतोय सिंधुदुर्गात, आपण राहतोय महाराष्ट्रात आणि दुसऱ्या राज्यावर आम्हाला अवलंबून राहावं लागतंय. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांची वागणूक चांगली आहेच, काही प्रश्नच नाही, पण बोलता बोलता ते बऱ्याचदा बोलून जात आहेत की तुम्ही इथे येता, तुम्ही इथे हे करता, तुम्हाला आम्हाला उपचार करावे लागतात, तुमच्या राज्यात काहीच करत नाहीत का. मग ह्या गोष्टीचं वाईट वाटतं त्या ठिकाणी. त्या लोकप्रतिनिधी असून काही उपयोगच नाहीये, लोकप्रतिनिधी कमी पडत नाहीये, त्यांचा उपयोगच नाहीये काहीच, तिळे मात्र उपयोग नाहीये. कारण आतापर्यंत फक्त निवडणुका आल्या किंवा इतर काही आलं तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीत होणार हे फक्त गाजर लोकांना दाखवलं जातंय, आमिष दाखवलं जातंय. परंतु मागच्या अनेक वर्षात मल्टी स्पेशालिटीचा एक चिरा सुद्धा लागला नाही किंवा जागा सुद्धा निश्चित झालेली नाहीये. फक्त आम्ही लोक वाट बघतोय ना मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणार. पण आतापर्यंत असलेल्या हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा हव्या आहेत तेवढ्या जरी सुविधा दिल्या तरी लोकांची सोय होईल ना. निव्वळ छोट्या छोट्या कारणांसाठी जर दुसऱ्या राज्यावर किंवा दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलवर जर खाजगी रुग्णालयावर जर अवलंबून राहावं लागलं तर गरीब लोक जी आहेत ती काय करणार आहेत. त्या लोकांकडे आम्ही बांबोळीला पेशंट नेऊन तिथे ठेवल्यानंतर 8 दिवस जर ऍडमिट केला तर त्या लोकांकडे जेवायचे सुद्धा पैसे नसतात, एवढी दयनीय अवस्था त्यांची आहे. हे आम्ही जवळून बघतो. मग ती लोक काय म्हणून करणार आहेत, दुसऱ्या राज्यावर अवलंबून राहिलंच पाहिजे ना. डिलेव्हरीसाठी ऍडमिट केली होती, तिथे नाव टाकलेलं होतं तिचं रेणुका सचिन वारन 18 तारीख. त्यावेळेला त्याने आम्हाला सांगितलं, आम्ही सर्व तिथे जुने रिपोर्ट होते पहिले केलेले ते सर्व आम्ही नेले होते पायल तिथे. तर ते रिपोर्ट त्यांनी बघितले ना आम्हाला म्हणले आत्ताच्या आता तुम्ही ताबडतोब मस्करबाईंकडे जावा आणि तिथे
हे करून या, सोनोग्राफी आणखी रक्ताचा रिपोर्ट घेऊन या. त्यांनी पण आम्हाला तो रिपोर्ट तिथे दिला, हे करून ते नॉर्मल आहे म्हणून सांगितलं. आणि इकडे दवाखान्यात आल्यावर सांगितलं आम्हाला तिथं सिझर करावं लागेल, रक्त चढवावं लागेल, तर तुमचं तुम्ही डिसिजन घ्या. आम्ही सांगितलं, आम्ही म्हटलं मी डिसिजन तुमच्या जबाबदारीवर म्हटलं, तुम्ही कुठे पाठवायचं ते तुम्ही ठरवा म्हटलं. डॉक्टरने फक्त ती सिस्टर आत्रेकर मॅडम म्हणून आहे ना तीच होती, बाकी कोण डॉक्टरने कुठे हे केलेलं नाही, तपासलेलं वगैरे काहीच नाही कोणी. हो तिथे कसं म्हणजे कसली वागणूक धड नाही तिथे. आम्हाला सांगितलं, आम्ही म्हटलं तर आम्ही कुडाळला घेऊन जातो म्हणून अँब्युलन्स मागितलं, अँब्युलन्स म्हणाली तुम्ही फोन करा आणि तुम्ही बोलवा. ही काय सांगण्याची पद्धत आहे काय मला सांगा. आणि शेवटी आम्हाला रात्री 1:30 वाजवला तिथे त्यांनी अँब्युलन्स वैभववाडीवरून अँब्युलन्स मागवायला 1:30 वाजेपर्यंत आम्ही तिथे बसून आणि त्या पेशंटचं काय कमी जास्त झालं असतं त्याला जबाबदार कोण. 18 तारीखला रात्री 1:30 वाजता आम्ही तिथून निघालो आणि 19 तारीखला सकाळी 10:10 आमची तिथे नॉर्मल डिलिव्हरी झाली कुडाळला. म्हणजे काहीच कसलीच सोय आमची हे केली नाही त्यांनी. उलट आम्हाला तिकडे मस्करबाईंकडे जाऊन 2,000 रुपये आम्हाला तिकडे रिपोर्टसाठी घालावं लागले फुकट आणि विनाकारण. मला तर वाटतं का तिथे काय कसलाच उपचार होत नाही. कारण मी ज्या वेळेला विषार झाला होता त्यावेळेला माझी पण अशीच त्याने हालत करून मी ओरसला याच्यामध्ये होतो, ऑक्सिजनवर होतो. मला तिथून ओरसला पाठवला, त्यावेळेला ऑक्सिजनवर मला ठेवलेला होता. एवढी माझी त्यांनी परिस्थिती केलेली आहे तिथे. सरकारी दवाखाना म्हणजे नुसतं खाली नावाला सरकारी दवाखाना आहे, बाकी काय तिथे उपचाराने तज्ञ डॉक्टरही नाही कोणती. एकंदरीत सिंधुदुर्गातील आरोग्याचं वास्तव आपल्या लोकप्रतिनिधींकडून आरोग्य मंत्र्यांकडे पोहोचलं नसल्याचं दिसतंय. त्यामुळे अशी बेजबाबदार लेखी उत्तरं आरोग्य मंत्र्यांनी दिली आहेत. या निमित्तानं आता एक दौरा आरोग्य मंत्र्यांनी सिंधुदुर्गात करावा, त्या ठिकाणची वास्तवता पाहावी. नाहीतर आणखीन पुढची काही वर्ष आम्हा सिंधुदुर्गवासियांना गोवा कोल्हापूरवरच अवलंबून राहावं लागेल. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.